बस शादी करनी पड़ी बस मम्मी आता आगी ना ताती का ना तो पार्टीला चौकट बसू गुलाब मुका नाही का अरे गुलाब मुका लागतो काय जाऊ जाऊ ये ना ऑफर कावा याच्या ऑफर विचार करायचे पोइता लगेला ताको बाबा बाबा तू बसु ना एपटे अनेक तल बसुन आ बैठी नहीं दिया के ऊपर क्या शुण क्या शुण पड़ जा एडी बस बस तल एडी बस बस बाबा तले पंचामृतानंतर पर्यंतानंतर जीवदत्तानंतर मग वाटा सगळ्यांचं रक्षण ते म्हणतात उलटानंतर यावे पाच पाणी झाला तो त्यानंतर यावे जेवढे पाच भक्ता तो उदत्तानंतर स्वभाव राजा वैकुंठा देवा पूजन पाच पूजनंतर पाणी झालं सौभाग्य नमस्कार मुंडा उठा भिडियोटा ए बाड़े देवी तो भिडियोटा तलू जो कोकड़ी थे देखियो नमः आत्मनः पुराण फल नमो
पूजनं च करिष्ये फुलं काढून घ्या फुलं काढा वाज घ्या कपाळ लावा डोळा लावा इथे खाली ठेवून घ्या आता भांडं हातात घ्या दार डोक्यावरती पाण्याची दार हरि ओम जय ब्रह्मा जगन्नाथ प्रद्युम्न भवन पूजा के अखंड वेदा पुष्टि श्रद्धा प्रियापदे बुद्धि जला कपोषा तुम्हारा धंधु के तुमजा देवो राजत्तनावतारे औचारे के सलितारे भावनारे कैलारे कृतारे जोड़ा अभिचलोचन जो वेद भैया देवो राजत्तनावतारे राजारे औचारे रागरारे कैलारे कृतारे जले ददा देवता सर्वकामनाध्याय स्वाहा ओम स्वाहा अमृताशं शांति शांति पुष्टि शुद्धोदगतानं समर्पयामि पूजनं च करिष्ये बोले हालत लगा देखना घरे अच्छे से अरे देखो नमस्कारोगे गरम पानी डाला